अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। अधिकारी ऐकत नाहीत हे केसरकर समर्थकांनी जाहीर करावं। कोणत्या शाळेत पुस्तकं मिळाली नाहीत याची यादी देतो असा पलटवार माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांनी केलाय। पाहूया। जो विकास कामासंदर्भात शिवसेनेचे आंदोलन केलं आणि त्याचं जर फलित आपण बघायला गेलं तर आता कबूलदार प्रश्न असेल, इतर प्रश्न असतील, ते कुठेतरी मार्गी लागत आहेत। पण हे कुठल्या माध्यमातून मार्गी लागत आहेत सत्ताधाऱ्यांच्या हे आम्हाला काय माहीत नाही आहे। पण आमच्या रेट्यामुळे आणि आमच्या पाठपुराव्यामुळे शिवसेने तालुका प्रमुख असतील, सगळे आमचे पदाधिकारी असतील, यांच्या कार्यपद्धतीने कामं कुठेतरी मार्ग लागत आहेत। आणि असं असून सुद्धा सत्ताधाऱ्यांकडून नाहक टीका होत आहे। जर बघायला गेलं तर काल आता शाळेचा विषय, विद्यार्थी पालक एवढे 1.5 महिना झाला शाळा चालू जाऊन, परीक्षा 20 दिवसावर आली आणि शाळेत पाठ्यपुस्तकच उपलब्ध नाही आहे। जर बघायला गेलं तर औषध आपल्या प्रत्येक PSC मध्ये गेला जिल्ह्यात तालुक्यातल्या तर सगळ्यांची मागणी होती की औषध पुरवठा आपल्याकडे नाही आहे। आणि आता पावसाचा सीझन आहे, तापाचे साथ येऊ शकते, दरवर्षी पावसामध्ये चालू होते, तर औषध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांची गैरसोय होत होती। आणि यासाठी आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षप्रमुख शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सावंतवाडी तालुका प्रमुख रुपेशजीराव यांच्या माध्यमातून प्रत्येक PSC मध्ये असतील औषध पुरवठा केला, प्रत्येक शाळेमध्ये असतील, त्यांना जिथे पुस्तकं नव्हती। काल जो मी आता कौशलकर स्कूलमध्ये गेलो होतो, 89 विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकच मिळाली नाही। ह्याच्यात एक मोठी शोकांतिका आपल्याला म्हणावी लागेल की सिंधुदुर्गाचे सुपुत्र आमच्या सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार हे पालकमंत्री, हे आपले शिक्षण मंत्री आहेत। आणि असून सुद्धा जर पाठ्यपुस्तकं सावंतवाडी त्यांच्या तालुक्यात मिळत नसतील, शिक्षण मंत्री आपले स्थानिक असून सुद्धा जर पाठ्यपुस्तकं सावंतवाडीच्या त्यांच्या घराच्या बाजूला 200 मीटर 300 मीटर 500 मीटरवर शाळा आहेत यांना जर मिळत नसतील तर हे काहीतरी शोकांतिकाच म्हणावी लागेल। एवढं असून सुद्धा त्यांचे पदाधिकारी म्हणजे जे कसं असतं, पहिले एक म्हण होती की राजा दौऱ्यावर यायचे, राजाला माहीत नसायचं, पण त्यांचे सैन्य जे असेल, त्यांचे सेनापती असेल ते सांगायचे प्रजा सुखी आहे, सगळे दही भात खाऊन समाधानी आहेत। अशा पद्धतीने त्यांचं माझ्या मते त्यांच्या कार्यालयातनं काम चालतं। त्यांचे जे त्यांनी कार्यकर्ते नेमले, तालुक्याचे पदाधिकारी नेमले, ते मला वाटतं चुकीची माहिती दीपक भाईंना देत आहेत आणि त्यामुळे त्यांना वाटतं सगळं छान चाललंय। पण जे आज तुम्ही लोक असतील, औषध नाही आहेत, विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक नाही आहेत आणि सगळे बेहाल आहेत आणि दीपकबाई फक्त आपले मुंबई, पुणे, कोल्हापूर दौरे करत आहेत। तुम्ही स्थानिक लोकांना वाऱ्यावर सोडून तर कुठला विकास करताय तुम्ही? ह्याच्यापुढे म्हणत होता की तुम्हाला मंत्रिपद नाही म्हणून विकास करू शकत नाही। आज तुम्हाला मंत्रिपद मिळून आज शोकांतिका आहे की सिंधुदुर्गातल्या 122 शाळा बंद पडल्या, म्हणजे विद्यार्थी म्हणजे शिक्षक नाही आहेत। अशाच पद्धतीने तुमचा कार्यभार चालत असेल तर हे कुठेतरी आपल्या भविष्याने येणाऱ्या पिढीला खरंच शर्मेची बाब आहे। तुम्ही सांगता विकास केला। आम्ही 2 एप्रिलला तुमच्या कार्यालयासमोर ST स्टँडचा विषय 1 एप्रिलला केला, एप्रिल फुल म्हणून। साधं त्याच्यानंतर एक साधं घमेलभर सिमेंटचं तुम्ही त्याच्यावर घालू शकला नाही। आज 4 महिने झाले, लोकांची अशी परिस्थिती आहे की तुम्ही ST स्टँडवर जाऊ शकत नाही। म्हणजे तुमच्या नाकासमोर, तुमच्या ऑफिससमोर ST स्टँडचं काम चालू आहे गेल्या 6 वर्ष। आणि काय विकास केला तुम्ही? फक्त सांगायचा विकास केला आणि टीका करायची। तुम्ही औषध तुम्ही सांगता लिस्ट मागताय आमच्या तालुका प्रमुख कर की तुम्ही 22 शाळांमध्ये कुठले पाठ्यपुस्तकं दिली ती लिस्ट द्या। हो, तुमचं शासन तुमचं आहे, तुमचे अधिकारी तुम्हाला माहिती देत नाही का? आम्ही तुम्हाला लिस्ट द्यायची तर तुमचं प्रशासन तुमचं करताय काय? तुम्ही प्रशासन सोडून आमच्याकडे लिस्ट, आमच्याकडे सगळी यादी तयार आहे आणि आम्ही हातासोबत द्यायला तयार होतो। तुम्ही हे करा की तुम्हाला प्रशासन तुम्हाला सहकार्य करत नाही। आता ह्याच्या पुढे आता दीपकभाई इलेक्शन आता पुढच्या महिन्यात येणार आहे, पुढच्या वर्षी येणार आहे। आता त्यांचा दौरा चालू होणार आहे की मी आता घरोघरी फिरणार आहे, घरोघरी काम करणार आहे, सेट टॉप बॉक्स देणार आहे। तुम्ही लोकांना आता थांबवा, काही खोटं सांगायचं थांबवा आणि भविष्यात काय करणार आहात त्याचा एक प्लॅन तयार करा। आता तुमचं 13 वर्ष झाली, 14 वर्ष चालू आलं आहे। आता तुम्ही मतदारसंघाची वाट लावलीत, पण भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आम्हाला टेम्पररी आमदार नको आहे, परमनंट आमदार जो मतदारसंघात काम करणार आहे तोच आमदार आम्ही भविष्यात येणार आहे। आणि त्याच्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोरदार काम चालू आहे आणि आमच्या पाठपुराव्याने रेट्यामुळेच
कुठेतरी आज विकास कामे मार्गी लागत आहेत, मोठ्या प्रमाणात निधी येत आहे. नाहीतर हे प्रशासन आणि शासन हे सुशागत होतं आणि कुठेतरी आज त्यांना कामाला लावण्याचं काम आमची संघटना असेल, आमचे तालुका प्रमुख रुपयागाव असतील यांच्या माध्यमातून नक्कीच होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.